या परिसरातील आर्थिक कणा असलेला विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि शेतकऱ्याचा राजवाडा म्हणून ओळखला जाणारा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक येत्या काळात होत आहे आणि या निवडणुकीमधील सभासद शेतकऱ्यांचे या कारखान्याकडे आणि या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्यासाठी पण आलेलो आहोत आष्टी या गावी। खरं तर या कारखान्याचं कार्यक्षेत्र हे पंढरपूर तालुका आहे, परंतु मोहोळ तालुक्यातील 4 गावं या कार्यक्षेत्रामध्ये आहेत। पैकीच एक असलेले आष्टी या गावातून आपण सभासद शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत। नमस्कार। नमस्कार। मला पहिल्यांदा तुमचं नाव सांगा। नेताजी आनंदराव पाटील। पाटील साहेब, आता कारखान्याची निवडणूक लागली आहे चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये 4 पॅनल एकमेकाच्या समोर लढत आहेत। काय तुमचं एकंदरीत या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे आणि कशी निवडणूक होईल असं वाटतं तुम्हाला? कैलासवासी अनुभवांना यशवंतभाऊ पाटील काटकसरीने ही कारखाना उभा केलेला आहे आणि सध्या ह्या 4-5 वर्षात शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर जात नाही, ऊसाला दर बरोबर मिळत नाही। त्यामुळं पहिले दिवस जर आणायचे असेल तर औदुंबरांना यशवंतभाऊच्या पॅनलला सहकार्य करावे, एवढी आमची सभासदांची इच्छा आहे। पण मला एक सांगा, युवराज दादा हे भगीरथ दादांबरोबर किंवा भारत नानांबरोबर संचालक होते कारखान्यावर आणि त्यामुळं स्वाभाविकपणे जे आरोप चेअरमनवर केले जातात तेच आरोप युवराज दादांवर पण केले जातात। नाही पण दादा राजूबापू त्यांच्याबरोबर 10 वर्ष संचालक होते, पण निर्णय घेणारे चेअरमनच होते नाही, त्यामुळे ह्या दोघांना त्यातलं काय माहिती नव्हतं। जे काय कारखान्याबाबतीत जे निर्णय चेअरमनच घेत होते। नाही सांगा की निवडणुकीत कुणाच्या बाजूने तुम्ही कौल द्याल? औदुंबर पाटील आणि कैलासवासी यशवंतभाऊ पाटील यांच्या पॅनलला आम्ही सहकार्य करू। नमस्कार। नाव सांगा तुमचं। माझं नाव मानसिंग अण्णासाहेब गुंड। काय एकंदरीत या निवडणुकीविषयी पहिल्यांदा निवडणुकीच्या आधी सांगा मला कारखान्याच्या परिस्थितीविषयी सांगा। कारखान्याची परिस्थिती गेली 2-3 वर्ष पूर्ण बंद अवस्थेत आहे कारखाना। पूर्वी राजवाडा म्हणायचे शेतकऱ्याचा, पण सध्या तिथं गाळप नाही, काय कुठली वस्तू जागेवर नाही, कोण संचालक नाही, कोण काय नाही, पूर्ण बकास झालेला आहे कारखाना आणि त्यामुळे शेतकऱ्याची फार नुकसान झालेलं आहे। मग आता ह्या जी परिस्थिती आहे ह्याला कुणाला जबाबदार धरतात? ह्याला पहिलं जे काय संचालक मंडळ आहे भालकेंचं, आमदार भालके ह्यांचं संचालक मंडळ जबाबदार आहे। मग त्या संचालक मंडळामध्ये आता जे विद्यमान संचालक आणि चेअरमन होते ते सगळे जबाबदार आहेत असं म्हणायचं का तुम्हाला? जबाबदार आहेत की तसं नाही म्हणता येत नाही, परंतु काय निर्णय जे आहेत महत्त्वाचे जेणेकरून कारखान्याची अधोगती होईल त्या निर्णयात हे सहभागी नव्हतेच। ह्यांना विचारलंच नाही। हे युवराज दादा किंवा हे बापू ह्यांना डावलं त्यावेळेला, म्हणजे ज्या वेळेला काय आपल्याला स्वार्थ साधायचा आहे त्यावेळेला ह्याला अंधारात ठेवलं। ही लोक म्हणत होती त्यावेळेला, फक्त ह्यांचं काय चुकलं की ह्यांनी त्यावेळेला राजीनामा देऊन बंड वगैरे करायचं, तर इतक्या माणसात काय चालणार आहे ह्यांचं? एक बाजूला 28-21 संचालकापैकी 2 संचालकाचं काय चालणार आहे? त्यामुळे ह्यांनी लक्ष दिलेलं नाही तिकडे आणि त्याच्यामुळे हे असंच चालत गेलं आणि कारखान्याची झाली अधोगती। एकंदरीत या निवडणुकीमध्ये तुम्ही एक सभासद म्हणून कुणाच्या बाजूने कौल देता? आम्ही युवराज दादा आणि गणेश दादा, कारण हे त्यांचे म्हणजे त्यांच्या ह्याच्यातली आहेत लोक ही, की बाबा ज्यांनी यशवंत भाऊ म्हणा किंवा अण्णा म्हणा ह्या लोकांनी जसा कारखाना आत्मतिडकीनं चालवला, म्हणजे स्वतःचा प्रपंच बाजूला सारून लोकांचं कल्याण केलं, त्यांचे हे वंशज आहेत, त्या प्रवृत्तीचीच लोक आहेत ही दोघं, कोण गणेश दादा आणि युवराज पाटील, आणि त्याच्यामुळं ते कुठलाही स्वार्थ साधणार नाहीत ह्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे। नाव सांगा पहिले। नमस्कार, मदन मोहन पाटील आष्टी। पाटील साहेब, तुम्ही सभासद आहे का? आहे की। मला एक सांगा, आज कारखान्याची जी परिस्थिती आहे एकंदरीत त्याच्याविषयी आपलं काय मत आहे सध्या? काय कारखान्याचं वाटोळं झालं सगळं। जे प्रस्थापित होते विद्यमान चेअरमन असतील किंवा त्याच्या आधीचे होते त्यांनी कारखाना पोखराला सुरुवातच केली आणि आज मग हे ते दिवस बघायला मिळतात आपल्याला। ही काय आजची एका दिवसात झालेलं नाही आहे, बरोबर। याची सुरुवात मागच्या 15 वर्षापासून सुरू झालेलं आहे आणि त्याचं आज आपल्याला ते बघायला मिळते वाटोळं झालेलं। मग आता मला सांगा, ह्या परिस्थितीतून ह्या अडचणीच्या काळातून कारखाना बाहेर काढण्यासाठी काय उपाययोजना किंवा काय पर्याय, एक सभासद म्हणून तुम्हाला काय वाटतं काय पर्याय ह्याच्यावर? पूर्वीचं संचालक मंडळ बदललं पाहिजे, नवीन संचालक मंडळ आलं पाहिजे,
ज्यांनी कारखाना मागच व्यवस्थित चालवला, आज त्यांचे वारसदार म्हणून आज जी काही युवराज दादा गणेश दादा पुढे आले, एक त्यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे. कारण त्यांच्या पूर्वजांनीच कधी वाईट विचार कारखान्यावरती केला नाही, कधी 4-2 रुपये घरी नेण्याचा प्रयत्न केला नाही. आज त्यांच्याकडे जर पहिल्या ह्यानं बघितलं, आज अण्णा भाऊची जी संपत्ती होती, जी प्रॉपर्टी होती, जी घरं होती तशीच आहे ती अजून. आणि नवीन जे चेअरमन लोक झाली त्यांच्या जमिनी जर बघितल्या तर आज 100-100, 200 एकर जमिनी झाल्या आणि त्यांचे उद्योग नाही तेवढे उद्योग वाढले. त्यांच्या गाड्या जर आज बघितल्या तर आज परदेशी गाड्या त्यांच्याकडे आहेत आणि ह्यांच्या गाडीला टायरी नाही. ही अशा अवस्था आहे. म्हणजे त्यांची वृत्ती जी आहे ती न खाण्याची वृत्ती आहे, कारखाना चालवण्याची वृत्ती आहे, सभासदाला कामगारांना व्यवस्थित पुढे घेऊन जाण्याची वृत्ती ह्या दोघांच्या मध्ये दिसते. त्यामुळं आज सगळा जो विठ्ठलचा सभासद आहे ती त्यांच्याकडे एक सहानुभूती आणि पुढं काहीतरी कारखाना चालवून दाखवतील, गतवैभव आणतील, ह्या दृष्टिकोनातून सगळेजण बघतात त्यांच्याकडे. बरं, आता मला सांगा, तुम्ही बोलता बोलता असं म्हणाला की पूर्वीच्या संचालक मंडळाने ह्या कारखान्याला दिवस वाईट आणले असं म्हणलं. मग त्या संचालक मंडळामध्ये तुम्ही जे आता नावं सांगताय ते त्या संचालक मंडळात होतेच ना? होते की. मग पण साहेब कसं आहे माहिती आहे का, 1-2 संचालकांनी विरोध करून काय होते तुम्ही सांगा. आता आज एक 20-21 सभा संचालक एकीकडं आणि हे 2 संचालक एकीकडं. नाही, नुसतं विरोध करणं काय होत नाही हे मला म्हणजे लक्षात येतं किंवा सगळ्यांच्या लक्षात येतं, पण त्याच्यावर कायदेशीर मार्ग होते ना. तुम्ही त्यांनी केलं ना, बऱ्याच गोष्टी त्यांनी थांबवल्या, युवराजदादांनी थांबवल्या, बऱ्याच म्हणजे ठरावावर सह्या केल्या नाहीत त्यांनी. आज ते सगळीकडे ज्या सभेमध्ये दाखवत आहेत. तुम्ही सहकार मंत्र्याकडे तक्रार दाखल करू शकला असता किंवा साहेब कसं होतं, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. आणि मागच्या वेळी जे चेअरमन होते, विद्यमान आमदार होते, काही त्यांच्या पुढे चालत नव्हतं. सभासद देखील ओरडत होते, युवराजदादा बऱ्याच मिटिंगमध्ये ओरडत होते, सांगत होते, पण त्यांचं काय चालत नव्हतं. आणि जरी बाहेर पडायचं म्हणलं तरी आत हे जी काय चाललंय काळ असतात ते समजायला त्यांना पाहिजे होतं. मुळे ते बाहेर पण पडले नाहीत आणि जे आज जे काय चुकीत चाललंय त्याला विरोध मात्र करत राहिले. त्यामुळे त्या राजू बापू असतील किंवा युवराजदादा असतील त्यांचं काय चालत नव्हतं. ते वेळोवेळी मिटिंगमध्ये सांगत होते की हे चुकतंय, पण त्यांचं ऐकत कोण नव्हतं. एकंदरीत आता या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं ठरवलं तुम्ही? युवराजदादा गणेश दादा. नमस्कार दादा. नमस्कार. तुम्ही सभासद आहे? आहे. बरं. आणि असं समजलं की तुम्ही कामगार पण होता विठ्ठलवर? हो, 32 वर्ष सेवा केली मी काम. 32 वर्षे म्हणजे अण्णाच्या काळापासून तुम्ही आहे? हो, 1980 पासून आहे. बरं. कसा अनुभव आहे मागचा, थोडक्यात सांगा जरा. काय अनुभव आहे, पहिल्यापासून मी बघितले, फुलाखालनं किती पाणी वाहून गेले मी माझ्या डोळ्यानं बघितले. प्रत्येक चेअरमनचं मी बघितले काय काय केलंय, काय सगळ्याच उद्योग मला माहिती आहे. बरं. सगळ्यांनी चोऱ्या केल्याशिवाय दुसरं काय सुद्धा केलं नाही. कुणी म्हणजे सगळ्या चेअरमनी म्हणजे? सगळ्यांनी भारत बालके, वसंतराव काळे, हां. आम्ही उचलू लागलो ना गटुडे. बरं. करार करताना सांगत ना पैसे किती गेले, काय गेले. बरं. बरं, आता मला सांगा, एक कामगार म्हणून तुमची आज काय भावना आहे? तुम्ही निवृत्त झालाय, तर आज जे कामगारांविषयी जी कारखान्यावर चाललंय ती तुमच्या ऐकण्यात असेलच. 27 महिन्यापासून कामगारांचे पगार नाही असं म्हणतात. काय म्हणणं आहे त्याच्यावर? ते काय दडपशाही करून त्याने आपलं काय केलं, कामगारावर काहीतरी आळ घालून आपलं काहीतरी मार्ग काढून रिकामे झाले. ते म्हणलं ह्यांच्यापाशी पैसाच नाही, सगळ्या चोऱ्या करून रिकामी केली ती डबडी. ह्यांच्यापाशी काय, त्यामुळे पगार द्यायला काय पैसे नाही ते काय नाही ते. मग आता काय करायचं, तर आपलं गाठलं जे तोंडगातान बसले ते आपलं ते निवांत काय करायचं. बरं, मला एक सांगा, आता या तुम्ही सभासद पण आहे आणि कामगार पण होता, या दोन्ही दृष्टीनं तुम्हाला काय वाटतं की या कारखान्याची परिस्थिती बदलण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? फक्त हाही जी काय पहिलं जी मॅनेजमेंट आहे सगळं बदलून नवीन आणायला पाहिजे. नवीनमध्ये कुणाला तुम्ही बघता? नवीनमध्ये युवराज पाटील, गणेश दादा, दीपक पवार, ही तर निष्कलंक माणसं आहे ती. हो, बरं. ह्यांच्यावर डागच नाही कुठला. बरं. त्यामुळे ह्यांच्याशिवाय पर्याय नाही कारखान्याला. बरं. आणि हे जर नसले तर कारखाना पुढे चालत बी नसतो, काहीच होत नसते. पण भगीरथ दादा तर म्हणतात की ह्यांनी सारख्या साखर विक्रीमध्ये अडचणी आणल्या, त्यांनी पायात पाय घातले म्हणून ही आज कारखाना बंद बी पडला आणि कामगारांची पगारी बिलं द्यायला अडचणी आल्या. हे काय माहिती आहे, लोकांनी फक्त दिशाभूल करायची. बरं. नाना नसताना सगळा कारभार कोण भगीरथच बघत होता. बरं. मग त्याला त्यावेळेला कळलं नाही बाबा काय अडचण आली काय. उगा आपलं काय जनतेपुढं आपलं काय तर सांगायचं म्हणून सांगते ती, त्याचं काय उपयोग नाही. कराम नामदेव माने, आष्टी, तालुका मोहोळ. विठ्ठल कारखान्याचे सभासद तुम्ही आहे का? आहे. बरं. फाउंडेशनचा आहे. फाउंडेशनचा आहे? हो. बरं. पण मला एक सांगा, बोला. आता विठ्ठल कारखान्याची निवडणूक लागली आहे लागलेली आणि या निवडणुकीमध्ये आहे. 4 पॅनल उभे आहेत. एक आहे भगीरथ दादाचं पॅनल आहे, हो. दुसरं आहे अभिजित पाटलाचं पॅनल आहे, हो. तिसरं युवराज दादाचं पॅनल आहे आहे की. आणि चौथं रोंगे सरचं पॅनल आहे.
तर ह्या 4 पॅनलपैकी निवडणुकीमध्ये तुम्हाला कसं वाटतं, कुठलं पॅनलचं पारडं जड वाटतंय तुम्हाला सध्या? मला सध्या अभिजित पाटीलचं वाटते हुचकुरू पोरगा करेल बरं 4 संस्था चालवतो या बरं काय आणि त्याचं बरेच कारखाने त्याने बिल हिथनं सांगोला कारखान्यात उचलेल ह्या गावातला बरं. 2100 रुपये पेमेंट केलेलं आहे. बरं तर राहिलेलं पेमेंट FR पेमेंट देईल तो. बरं होय पण का असं वाटतं तुम्हाला की अभिजित पाटील कारखाना चालवू शकतील? एक बघितलं ह्याचं बघितलेलं काय आहे ती बरं कारखान्याच्या फाउंडेशनपासून मला माहिती आहे. बरं अण्णाचा कारभार चांगला होता, यशवंत चांगला होता. पण ही पोरं जी आली आता बालके हिलके ही बंडू बोशेकर तेव्हापासून बिघडत गेले. बरं हो म्हणजे तुम्ही आता विद्यमान संचालक सगळे जे आहेत हां त्यांना सगळ्यांना जबाबदार राहता ह्यासाठी, होय म्हणजे चेअरमन असेल किंवा संचालक असतील. बरोबर आहे का बरं सगळ्या जबाबदार आहेत. बरं चालतंय. काय तुम्हाला काय कारण वाटतात की हा कारखाना एवढा एकेकाळी महाराष्ट्रात 1 नंबरला एक असलेला नंबर हा कारखाना आनंद. डबघाईला जाण्याची कारण काय सांगतात तुम्ही? आता तुम्ही आता- वडीलधारी आहात, हो तुम्हाला बरोबर सगळं बघितलेलं आहे. आहे. ह्या बॉडीचं मॅनेजमेंट जे काय आहे ते कमी पडले. कसं कसं कमी पडलं असं वाटतं तुम्हाला? आता काय त्याची कसं आहे, शेतकऱ्याने तर ऊस दिला, दिलाय गाळप झालं, मान्य. साखर तयार झाली, झाली. जे काय त्याचे बाय प्रोडक्ट होते ते तयार झाले, झाली, हा. मग तरी पण कारखाना बंद पडण्याची कारण काय? आता ह्याचं काय आता त्याने उपयोग दुसरीकडे केला असेल त्या रकमेचा. बरं हो कुठे शेती घेतली असतील, हां. कुठं काय केलं असेल, कुठे चहाचे मळे घेतले असतील. बरं हो मग मला एक सांगा, अभिजित पाटील हे सगळं करणार नाही असं कशावरून वाटतं तुम्हाला? बघायचं आहे हं. ह्याने केलेलं आपल्याला दिसले पण ह्याचं आम्ही कोणी बघितले काय बरं बरं की काय करणार आहे ती. हां हां उद्या येऊन देखील गेला, हां. ह्यानं जर ह्याच्यावर गेला तर तो बी गेला उद्या. म्हणजे पुढच्या तुमचं म्हणणं असं आहे की एक संधी देऊन बघायची. संधी द्यायची. हा बघायला पाहिजे. हं. आज तो नवीन पोरगा आहे ना त्याला चान्स दिलाच पाहिजे बरं हे आमचं मत आहे. बरं बरं तो का आपला नातेवाईक नाही काय नाही बरोबर. काय करणार ही उलट आमची नातेवाईक आहेत. कोण? बंडू पाटील ही हां म्हणजे युवराज दादा आहे. ही नातेवाईक आहेत. बरोबर. पण ते आपल्याला पटत नाही गावात. हं, हं. ह्या गावातलं 1 कोटी रुपये बिल आहे. होय होय बरं. कोण द्या ह्याला जबाबदार कोण आहे? रडते ते एक राव. हां. मग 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 आता युवराज दादा म्हणते ते की मी चेअरमन झालो तर देतो म्हणून. काय द्यायला बाकी दिलं ती आता त्या जरात पुढं बरं काय त्यात काय नाही होत नसतं त्यांच्यानं होणारच नाही ती. एकंदरीत आता तुमचं वय पाहता असं श्रेणी वय. हां असं म्हणलं जातं की अभिजित पाटलांच्या मागं सभासद नसलेली तरुण पोरं आहेत आणि सभासद असलेले वडीलधारी माणसं ही युवराजदादा बरोबर आहेत. मान्य की त्या तेवढं नाही. आता मी काय सभासदच आहे. हां माझं 87 रनिंग वय आहे सध्या. आता मी देखील मी विचाराचा माणूस आहे. हां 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 मी संधी देणार. आता ह्यांना संधी द्यायची आहे काय आहे ते बघायचं आहे. नंतर बघू त्याचं पुढचं काय ते आपण. बरं हां ह्यांचा अनुभव बघितलेला आहे नको आहे आपल्याला. ह्याला चान्स द्यायचा. हा त्याच्यावर गेला तर तोही बदलेल उद्या. बरं बरं. काकासाहेब आप्पासाहेब गुंड कोण पाटील रेकॉर्डाला महादेव माझं नाव आहे. बरं पाटील साहेब मला सांगा की निवडणुकीच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? युवराजदादा गणेश पाटील बरं आणि दीपक पवार यांच्याशिवाय पर्याय नाही. का बरोबर असं वाटतं तुम्हाला? म्हणजे निस्वार्थी माणसं आहे ते नाही. बरं बाकीचे ते आता भगीरथ बालकेचं तर सगळे जगाला माहिती आहे. बरं आणि ही जी आहे ना आता अभिजित पाटील हां निका चोर माणूस आहे. बरं बालकेच्या पुढचा आहे तो. बरं नुसतं गोड बोलणार इकडं आता खावा पिऊ घालतोय माणसं आणि फिरवतो पोरं. ह्यापेक्षा त्याकडे दुसरं काय नाही. बरं ते बी पाहुणाच आहे की आमचं काय वेगळं नाही. पण आम्हाला जे खरं आणि खोटं एक सगळं कळतं. नाही इथं पाहुण्या रावळ्याचा काही संबंध नाही. इथं कारखान्याच्या हिताचा विचार करणं गरजेचं आहे. काय लोक म्हणणार हे पाहुण्यामुळे बोलते ती तसं नाही. आम्ही जी वस्तू आहे जे आज जी झाले आपल्या जिल्ह्यात दराचं हे विठ्ठल कारखाना जर मागच्या पूर्वपदावर असला तर आज जिल्ह्यात महाराष्ट्रात 1 नंबर दर होता. बरं महाराष्ट्रात कुठल्याच कारखान्याचे एपडे नव्हते. हिने एपडे मोडून सगळे खाल्ल्या कल्याण काळ्याने आणि भगीरथ बालकेने. असं कसं म्हणता तुम्ही? ते म्हणतात की संचालक असलेले, आता तुम्ही म्हणताय की यांना स्वार्थ नाही. भगीरथ दादा म्हणतायत की विठ्ठल हॉस्पिटलला आपलं नानांनी एवढी मोठी मदत केली, त्या मदतीचं सुद्धा तुम्ही नाव काढत नाही. म्हणजे तुम्ही उलट मदत केली त्याचं पण तुम्ही विसरून गेला. काय मदत केली? उलट डायलिसिस मशीन दिली, एवढी मोठी पैसे दिले. काय सुद्धा दिलेलं नाही. स्वतः त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी तयारी केलेलं आहे ती कोणी? युवराज दादानी. बरं मी त्या साक्षीदार आहे. बरं आम्ही आता आमच्यातले पेशंट जाते येते तिथं मी स्वतः होतो पेशंट तिथं. बरं मला सुद्धा त्यांनी सूट दिली. 6,000 रुपये 36,000 रुपये माझं बिल झालं. बरं स्वतः दादाने मला 6,000 रुपये सूट दिली त्यात. बरं
मला एक सांगा, तिथं विठ्ठलच्या सभासदांच्या पैशातून उभा केलेल्या विठ्ठल हॉस्पिटलमध्ये तुम्ही आता म्हणताय की तुम्हाला सूट दिली, तुम्ही दादांचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला सूट मिळाली असेल, इतर सभासदांना सूट मिळते का तिथं? ही सगळ्या सभासद, आता मी बी सभासद, सगळ्या सभासदाला मग आता इथल्या आष्टीतल्या बरेच लोकांनी सूट घेतली तिथं. आता सुद्धा अभिजित पाटलाकडे आमच्यातले एक माणूस फिरतो, माझ्या भावकीतलाच आहे, त्याला सुद्धा सूट दिली दादाने दिली. आता त्यानं त्या माणसाला मी समोर आणतो त्याला खरं कुठं करायला होतो. स्वतः त्या माणसाला सूट दिली. प्रत्येक माणसाला ज्या दादाला जी माहीत झाली त्यांनी जी ज्या सभासदांना अपेक्षा व्यक्त केली आम्हाला सूट मिळावी, प्रत्येक लोकांना सूट दिली तिथं. आणि असंही म्हणलं जातं की जे विठ्ठल हॉस्पिटल आहे हे सभासदांच्या पैशातून तयार झालं आहे, पण त्यांनी ट्रस्ट करून ते त्यांच्या ताब्यात घेतलं आहे. ताब्यातमध्ये ती स्वतः चालवते ती, म्हणजे सभासदाची संस्था आहे ती, स्वतः चालवते ती आणि चांगल्या प्रतीनं चालवते. पण कालच आता दादानी आरोप केला आहे, भगीरथ दादानी, की मग ते जर विठ्ठल हॉस्पिटलला त्यांना सभासद का करून घेतलं नाही? कुणाला? विठ्ठलच्या सभासदांना. सगळी सभासद आहे ती तिथं. विठ्ठलवर सभासद आहे ती, सगळ्या सभासदाला सूट तिथं मिळते, सगळी सभासद आहेत तिथं. एकाला सुद्धा असं ती सभासद नाही, बेगर सभासदाला सुद्धा तिथं सूट दिली जाते, एवढी सुद्धा खात्रीशीर देतो मी. हो. आता मला सांगा, संचालक मंडळामध्ये युवराजदादा असताना भगीरथ दादा जे काही प्रयत्न करत होते कारखाना चालू करण्यासंदर्भात, वारंवार मुंबईला जात होते, विविध सरकार दरबारी बाजू मांडत होते, कारखाना चालू करण्यासाठी प्रयत्न करत असताना साखर विक्रीचं जे काही चालू होता प्रयत्न, त्यामध्ये पण युवराजदादाने पायात पाय घातला असं भगीरथ दादा पण म्हणतात आणि त्यांचे कार्यकर्ते पण म्हणतात. अहो हे चुकीचं बोलतात सगळी, ही लबाड लांडगी आहेत. शेणी चोरून मागच्या शटर उघडून चोरून विकलेली साखर तुम्हाला माहिती आहे का? त्याला विरोध करत होते दादाही, चोरून मागणं ट्रका भरून जात होती साखर. तुम्ही का तिथल्या कर्मचाऱ्याला विचारा खरं आहे कुठं आहे ते. चोरून मागणं साखर विकली, मोलेचं किती टँकर गेलं बिगर गेट पाचचं, साखर बी अशी किती गेली तुम्ही कामगाराला विचारा. पण ते कामगार कसं बोलू शकणार? सत्तेपुढे कोणाला शानपण करू शकतं सांगा तुम्ही बरं? हां. आणि असंही म्हणलं जातं की अजूनही युवराजदादा हे कारखान्याची गाडी वापरतात, डिझेल कारखान्याचं वापरतात. 100% ही स्वतःची गाडी नाही, ह्यांची चेअरमन लोक ही सगळी पुन्हा व्हाय चेअरमन डिझेल भरायचे आणि घरी डिझेल काढून ती ट्रॅक्टरला वापरायची, असली परिस्थिती आहे तिथं. आणि स्वतः तर 3-4 गाड्या ह्याच्या, एक तर मोटरसायकल होती चेअरमन होताना, तर ह्याच्याकडे फॉर्च्युनर 4-4 आणि 5-5 कुठले आले लगेच. जमीन एवढ्या मोठ्या कुठल्या आल्या, पहिली जमीन किती होती, आता जमीन कुठली आल्या, ही सभासदच आहे, दुसरं कुठलं आहे. बरं, येत्या निवडणुकीत काय करायचं ठरवलं? आम्ही या निवडणुकीत युवराजदादा, गणेशदादा आणि दीपक पवार यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणार. आणि सगळी सभासद जवळजवळ 99% सभासद त्यांच्या मागे आहेत. तुमचं दत्तात्रय सुखदेवन म्हणे. बरं, सभासद आहे का विठ्ठल? हा विठ्ठल सभासद. बरं, कसं आहे? निवडणुकीचं कसं वार आहे? निवडणुकीचं आता सध्या म्हणजे कसं आहे माहिती आहे का, चाललेत पॅनल आहेत यायचं 3-4 पॅनल आहेत. पर कारखाना व्यवस्थित कुणाच्या हातात जाईल त्यांनी व्यवस्थित चालवावा. बरं, पुन्हा तुमच्या देऊ द्या का? आमच्या कशाला, का? जे आता पार्ट्या उभ्या आहेत त्यांना. मग आता मला सांगा, मग आम्ही देणार आहे, आम्ही ठरवलंय कुणाला द्यायचं. तेच की तुम्ही म्हणताय की ज्याच्या हातात दिल त्याने व्यवस्थित चालवावं, हा मग बरोबर. त्यासाठी आधी त्यांच्या हातात द्यावं लागेल. आणि देणार आहे कुणाच्या हातात द्यायचं? युवराज पाटील. बरं, ते व्यवस्थित चालवतील आशा आहे. बरं, मग आणि समजा इतर 2 पॅनल, विद्यमान चेअरमनचा एक पॅनल आहे, त्यांच्या हातात दिलं तर काय होईल? नाही त्याविषयी काय आम्ही लय बोलणार नाही आता. बरं, जे काय आपलं आहे ते आपण बोललो. बरं, आपण आष्टीमधून सभासदांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर काय होणार, नेमकी कोणाची सत्ता येणार, हा येणारा काळ आपल्याला सांगणारच आहे. तोपर्यंत पाहत रहा शिवशाही न्यूज.